माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत करते. तर आज आपण फोटोशॉप CC कसा फोटो एडिट करायचा अथवा त्याला रिटच कसा द्यायचा ते पाहणार आहोत. तर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असताल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करायला स्टार्ट करूया. सर्वात पहिलं याची डुप्लिकेट लेअर तयार करू. डुप्लिकेट लेअर तयार केल्यानंतर सर्वात पहिलं आपण पेस्ट लिंक करणार आहोत. तर त्यासाठी मी सर्वात पहिलं स्पॉट हिलिंग ब्रश टूलचा यूज करतो. अशा प्रकारे आपण चेहऱ्यावरची पिंपल काढू शकतो. अशा प्रकारे आपण फेस क्लीन करू शकतो. तुम्ही इथून त्याची साईज कमी अथवा वाढवू शकता. तर आपले फेस क्लीन झाल्यानंतर आपण आपली लेअर मच विजिबल करू. त्यानंतर फेस क्लीन झाल्यानंतर जर थोडंफार असेल तर पुन्हा डुप्लिकेट लेअर करू. चांगल्या प्रकारे फेस क्लीन करावं. तर मी माझ्या फोटोला फेस क्लीन केला आहे, नंतर मच विजिबल केले. तर आता आपल्या फेसला ब्लर करून कसं एडिट करायचं, त्याचा कोणत्याही प्रकारचा टेक्स्ट न जाता कसा एडिट करायचा ते मी आता तुम्हाला सांगणार. तर सगळ्यात अगोदर डुप्लिकेट लेअर करून घेणे. त्यानंतर फिल्टर त्याचे आपण एक 3 पार्ट करतो. अशा प्रकारे 3 केल्यानंतर आपण बॅकग्राऊंड कॉपी आणि बॅकग्राऊंड कॉपी म्हणजे इथं बॅकग्राऊंड 1 सुद्धा होऊ शकतं. तर तिथे जाऊन फिल्टरमध्ये जाऊन ब्लर म्हणजे गॉसिंग ब्लर करा आणि त्याची रेडियस 2.0 पिक्सेल ठेवून ओके करा. त्या तुम्ही तो आपापल्या फोटोचा ते करू शकता. तर बॅकग्राऊंड कॉपी 2 मध्ये जाऊन त्याचं फिल्टरमध्ये ऑर्डरमध्ये जाऊन हाय पासमध्ये तिथं आपल्या फोटोनुसार रेडियस ठेवायची 1.0 ठेवली आहे. तर ओके फोटोनुसार करायचं. नॉर्मलच्या जागी लिनियर लाईट करा. तर लिनियर लाईट केल्यानंतर आपला फोटो दिसतो. तेव्हा इथं मिक्सचर ब्रश टूलचा यूज करावा. इथे या तिथं 40 करून घ्यायचं. इथे 55 40 आसपास ठेवायचं. ते ट्रान्सफर ठेवायचं. तेव्हा फ्लॅट करतो ते तुम्ही सेटिंग बघून घ्या. त्यानंतर आपण बॅकग्राऊंड कॉपीवर क्लिक करून आपले फेस थोडेफार विदाउट टेक्स्ट न जाता फेस क्लीन करू. कोणत्याही प्रकारचं टेक्स्चर न जाता आपला चेहरा एडिट होतो. तर मी चेहरा एडिट करायचो मी बी ट्राय करा. तर अशा प्रकारे मी फोटो क्लीन केला आहे. तर तुमचा तुम्ही बी असा फोटो क्लीन करू शकता. सर्व वाटेल त्याची नीट एडिट करून सर्व मस्ट विजिबल करा. नंतर मस्ट विजिबल झाल्यानंतर कॅमेरा फिल्टर ओपन झाला आहे. वाढवतो
वाईट फोटोचा तुमचा त्यानंतर एक्सपोजर थोडंसं प्लेस करून कॉन्ट्रास्ट थोडंसं निगेटिव्ह करा. त्यानंतर हायलाईट थोडंसं वाढवा. शॅडो कमी करायचं थोडीशी व्हाईट थोडंसं करा. त्यानुसार ब्लॅक्स थोडंसं करा. त्यानंतर नंतर ओकेवर क्लिक करा. थोडा वेळ नंतर त्याचा फोटो एडिट करायचा. जे चेंजेस केले ते दिसत आहेत. त्यानंतर मर्ज विजिबल नंतर पुन्हा एकदा डुप्लिकेट लेयर करू. या ठिकाणी जाऊ सिलेक्टिव्ह कलरमध्ये जायचं. नंतर ते येलो करू. थोडंसं वाढवू. मॅग्नेटा कमी येलो. सिलेक्टिव्ह कलर वापरून येलोमध्येच 30 सेकंड करायचे ॲडजस्टमेंट. अजून एकदा सिलेक्टिव्ह कलर नंतर फोटोनुसार करू शकता एडिट. अशा प्रकारे माझा फोटो चेंज झाला. त्यानंतर मी सर्व मर्ज बघा कसा फोटो. त्यानंतर आपण तयार करू. आपला फोटो असा एडिट झाल्यानंतर आपण एक डुप्लिकेट लेअर काढू. तुम्ही थोडा मागे येतो परत डुप्लिकेट लेअर काढू. त्यानंतर तिथेच जाऊ आपण कलर बॅलन्स करू. सॉरी कलर बॅलन्स वायरस सॅच्युरेशन त्यानंतर डुप्लिकेट लेअर इमेजमध्ये जाऊ. ॲडजस्टमेंटमध्ये जाऊ. लेबल्स थोडीफार ॲडजस्ट करतो. तर तुम्ही त्यानुसार ॲडजस्ट करू शकता. ओके तर आपला फोटो अशा प्रकारे एडिट झाला आहे. नंतर ॲडजस्ट इथेच जाऊ. ॲडजस्टमेंटमध्ये जायचं. ब्राईटनेस ब्राईटनेस थोडं कॉन्ट्रास्ट एकदम थोडं कमी करायचं. ब्राईटनेस एकदम थोडा वाढवायचा. ओके नंतर मर्ज विजिबल करा. तर ते सर्व झाल्यानंतर पुन्हा एकदा फिल्टरमध्ये जाऊन कॅमेरा फिल्टर ओपन करायचं. कॅमेरा फिल्टर ओपन केलं झाल्यानंतर वाईटनेस त्यानुसार वाढवा. सॅच्युरेशन पुन्हा एक्सपोजर कॉन्ट्रास्ट आपल्या फोटोमध्ये चेंजेस होतात. तर आपण कसं बघा कसा एडिट झाला. आपण कसा एडिट झाला तयार करायची. डुप्लिकेट लेअर आपण बॅकग्राऊंड कॉपी केल्यानंतर सिलेक्टिव्ह कलरमध्ये जाऊ. पहिल्यांदा जी सेटिंग केली होती तिचं नाव येलोमध्ये अशा प्रकारे नंतर तसं डुप्लिकेट लेअर करा. डुप्लिकेट लेअर कधी दिसू नका नाही तर आपण डुप्लिकेट लेअर केल्यानंतर फिल्टरमध्ये जाऊ. लिक्विड मध्ये जाऊ. आपण हेअरस्टाईल जरा चेंज करू.
तर आपण अशा प्रकारे फोटो साईड झाला नंतर आपण बॅकग्राऊंडची क्लिक करू. तर माझ्या व्हिडिओमध्ये तर आपण त्यामध्ये येलो जरा करून घेऊया सॅच्युरेशन जाऊन I hope you have that's my thank you for watching video the background much तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला